तर इकडे ना रानातून काल सुयोगनी करवंद आणली होती. ती 2-3 वेळा पाण्यात स्वच्छ धुतली आहे, कारण सर्व चीक असतं ते निघून जायला. आणि त्यानंतर अशी पूर्ण ना कोरडी केली सुती कापडावरती. आणि त्याला ना आता हे बघा एका भांड्यामध्ये असं मध्ये चीर करून ठेवते, कारण जो मसाला तयार करणं, मसाला मी रेडीमेडच आणला आहे. हा बघा लोणच्याचा मसाला आहे, हिंगयुक्त रामबंधूचा. तर तो डीमार्टमधून मी आणलेला आहे. ॲक्च्युली कैरीचं लोणचं करायचं होतं, पण आता करवंद आहे तर म्हटलं करवंदाचं करूया. तर तो मसाला आत जाण्यासाठी म्हणून थोडंसं असं चीर दिली. सुयोग आले जातात. लोणचं बघा कसं चाललंय. हे काय आणलं ॲलोवेराला, बरं झालं नव्हता आपल्याकडे. हो ह्याच्यात लावणार कुंडीत की खाली पण चालतो ना लावायचं, आता कुंडीत लावायचा. बागेतून जाणार त्यात आणि चलची बाजू वाढते पण. तर आत्ताच आमचं जेवण झालंय. आज जेवणासाठी ना सोयाबीन राईस एवढंच केलं होतं, एकच. आणि सोबत पापड होते, दही होतं. करवंदाच्या लोणच्यामध्ये तेल सुद्धा घालून झालेलं आहे. आणि आता दुसरं काम करायला बसतोय. तर हे बघा तेल अगदी ना वरपर्यंत टाकलंय, म्हणजे ते छान मुरेल. कोणत्याही प्रकारचं लोणचं मुरण्यासाठी जास्तीत जास्त 15 दिवस तरी लागतातच. तर ही 15 दिवस बरणी आम्ही अशीच ठेवणार आहे. मध्ये मध्ये थोडंसं वरखाली हलवणार, कारण की जो मसाला आहे ना खाली जाऊन बसतो ना, तो पुन्हा थोडा वरती यायला पाहिजे म्हणून. कैरी कैरीची आमसुलं बनवणार, म्हणजे आंबे. सुयोगना हे आवडतं आणि सुयोग बोलले त्यांची आजी बनवायची ना तशी. हां, सेम टू सेम. मीठ आणि काय हळद लावून ना, हळद मीठ जास्त प्रमाणात लावायचं. त्यांची आजी बनवायची, त्यांना ती आवडायची. बनवू तर ते आधी धुवून घेते. ते स्वच्छ जरा धुवून कोरडे करून घ्यायचे. तसंच आपल्याला साली काढायची त्याची. आणि हा कोणता आंबा आहे? हे आमच्या बागेतले आंबे आहेत. पण हा कोणता? नीलम. ह्याला नीलम आंबा बोलतात. ते कसे एवढ्या लवकर होतात, पावसात होतात, पण ते पाऊस पडतो त्यावेळी ते खराब होतात. खूप लेट होतात. ते खायला भेटतच नाही, ते फुकटच पडूनच जातात सगळे. म्हणजे ह्याचं एकच झाड आहे, पण ते व्यवस्थित काय खायला मिळतच नाही. केसर तर ह्यावेळेला नाहीच आहे. आता केसर तर मिळायचे नाही, थोडे हापूसची झाड आहे. पण आम्ही मागच्या वर्षी बघितलं ना तेव्हा एवढी छोटीच होती, ती छोटी साईज होती. आता ह्यावेळी जरा साईज मोठी आहे. एकच आणायला झाड म्हणून त्याच्यात पण काय एवढे जास्त नसतील आलेले. नाही एवढे. मी तर काय बागेत गेलीच नाहीये अजिबात. गेल्या वर्षीपर्यंत तर जायचे, पण ह्या वर्षी नाहीच गेले, टाइमच नाही मला जायला. ती कैरी कट करून घेते, एवढी झाली एक होती. इकडे भाजावळ केली. थोडं थोडं असं ना सगळीकडे आम्ही भाजावळ करतो एक एक दिवस, कारण वाऱ्याची वगैरे पण दिशा बघावी लागते. जर वारा असेल तर जास्त इकडे तिकडे पसरतं, म्हणून संध्याकाळ झाली की आम्ही करतो है ना. हां
इकडे गवत पण आहे आणि आजूबाजूला कशी थोडी आपली झाडं पण आहेत ना, चिकूची वगैरे. पण आता हे तुम्हाला वांग्याच्या जवळ दिसत असेल, पण तेवढं जवळ नाहीये. हे आतमध्ये घ्यायला पाहिजे. आता ऊन गेलं. आणि हे जे वाफे आहेत ना, तिकडे भाजावं. काल काय परवा केली ना आपण, कालच केली, तर ते झाली करून. तसं थोडं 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 करतो, जसं आम्हाला वेळ मिळेल तसं. कारण आता बियाणं पण आपल्याला पेरायची आहेत. आणि ओ वांगी काढताय ना काय? हो काढा हो, आता वांगी काढा हो. आता नको, मग उद्या. राणी आज राणी सकाळपासून दिसली नसते. आज राणी दौरा करते ना राणी. आता झोप आली तिला, फिरते ती इकडे तिकडे. तिला म्हणून सुट्टी आम्ही ठेवत नाही. सुट्टी ठेवली की जास्त फिरत राहते. त्याच्या ती बांधलेलीच बरी. रात्रीचे 10:30 आणि आज ना आम्ही जरा लवकरच जेवून घेतलं, कारण आज खूप दमायला झालंय. रोजच्या पेक्षा आज एक्स्ट्रा कामं होती. सकाळपासून तुम्ही बघितलं की करवंदाचं लोणचं बनवलं, त्यानंतर कैरीची आमसुलं बनवली. तर त्याला आता 4-5 दिवस तरी ऊन दाखवायला लागणार. त्यानंतर ते प्रॉपर आमसुलं तयार होतील. आणि आता मी बनवते खारातला आंबा. म्हणजे खूप जणांना माहितीच असेल की खारातला आंबा काय असतो. तर खारातला आंबा म्हणजे, ज्यांना माहीत नसेल त्यांना सांगते. खारातला आंबा म्हणजे अख्खी जी कैरी असते ती मिठाच्या पाण्यात 1 महिना अशी ठेवून द्यायची. त्यानंतर तो खारातला आंबा तयार होतो. तर मी आता तेच करायला घेते. इकडे ना मी काचेची बरणी घेतली. शक्यतो काचेची बरणी घ्यायची, जे आपण वर्षभर साठवण्यासाठी हे पदार्थ बनवतो. त्याच्यासाठी प्लास्टिक वगैरे असं नाही यूज करायचं जास्त करून. तर काचेच्या बरण्या आमच्याकडे आहे. काचेची बरणी घेतली. ऍक्च्युली चिनी मातीची घेणार होती, पण ती खूपच मोठी होईल आणि जागा नाही आहे ठेवायला वगैरे. तर हे आंबे स्वच्छ धुवून पुसून घेतले, म्हणजे कोरडे करून घेतले. आता हे सगळे ना छोटी छोटी साईज बघून मी ह्याच्यात जेवढे बसतील तेवढे घेणार आहे. बरोबर मीठ पण घेतलंय, कारण मीठ भरपूर लागतं याला. आता आधी ना लावून घेतली सगळी अशी, जेवढे बसतील तेवढे. मीठ तर टाकून घेतलंय मी. आता यामध्ये ना पाणी टाकते. त्यामध्ये ना मी थोडं हिंग पण टाकलंय आणि मीठ व्यवस्थित असं वर खाली हलवून. बरणी आता जड झाली. थोडीशी 2-4 दिवस तरी ही बरणी अशी सारखी हलवायची. त्यानंतर मग व्यवस्थित एका साईडला ठेवून द्यायची महिनाभरासाठी. महिनाभरानंतर मग हे आपला खारातला आंबा तयार होतो. आणि हे आता राहिलं तर बघू याचं काय करायचं. लोणचं वगैरे करून टाकू. काय म्हणते लोणच्याचा मसाला ना, एक काय करायचं. आता झोप येते. पोह्याचे पापड करायचे, त्यासाठीची सगळी तयारी आहे. सर्वात आधी पोहे मी थोडेसे गरम करून घेतले, त्यानंतर मिक्सरला बारीक करून घेतले आणि आता मी हे चाळून घेते. पोहे मी बारीक करून चाळून तर घेतलेत आणि आता इथे पाणी गरम करून, कारण गरम पाणी पोह्यामध्ये आपल्याला
त्या पिठामध्ये आपल्याला टाकायचं. ते पाणी गरम झालंय, 1 वाटी पाणी ना मी साईडला काढून घेतलं. त्यामध्ये पापड खार आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं वेगळं असं. आता सगळ्यांचीच पद्धत काही सेम नसते, काही काही जणांची करण्याची पद्धत ही वेगळी असू शकते. आता हे सर्व असं विरघळलं की मी यामध्ये ओतणार आहे. त्यानंतर जसं जसं लागेल तसं तसं पाणी मी ॲड करत जाणार. इथे 5 वाटी पोह्यांना मला 4 वाटी पाणी संपूर्ण लागलेलं आहे. जाड पोहे असताना मापलं होतं मी. आणि आता पीठ बघा सर्व मळून घेतलंय. आता ह्याला मी ना कुकरला 3 शिट्या करणार आहे. त्यामध्ये वरती जिरं टाकलंय. मळून घेणार अजून परत एकदा आणि ते पापड तयार करायचे. पापड करायला घेतले, पोहे पापड आणि एक पिशवी हे झाले. पिशवी आमची म्हणजे पूर्ण झाले. पण ते ना काय छोटे मोठे आहेत जरा. छोटे मोठे हां. एक वाटीचा साचा आणि एक डब्याचा साचा आहे. आणि हे पीठ आता परत मळते कारण पापड फाटतायत. नाही फाटतं ते सुकून जातं ना, पाणी सगळं ते शोषून घेतं ना पोळ्यांचं पीठ. चांगलं मळलं येतात व्यवस्थित. पण आम्ही असं जरा व्यवस्थित प्लेन दिसावं म्हणून असं वाट्यांचा आणि या डब्याचा छाप मारतो. पण ते छाप मारताना डब्याचा काठ पाहिजे, गोलसर नाही पाहिजे ना. कडक इथे धार पाहिजे. धार पाहिजे, वाटीला असते त्या धार. हे पापड काय फॅन खाली पण सुकतात. हे काय म्हणजे लगेच सुकणार नाही, पण जरा जरा असे पण हे होत आहे. त्याचा फॅन आम्ही उन्हातच टाकणार आहे, फॅन खाली ठेवत. घेऊया. आणि मेन म्हणजे हे पिशवीवरती लाटायचे, कारण ह्याच्यावर पोळपाटावरती ना ते हे होतात चिपकते. तर हे बघा इकडे मी अशी पिशवी हे केली आहे, एक चिपकली ती व्यवस्थित अशी तेलाने. आणि ही ते मध्ये गोळा ठेवून ती त्याच्यावर अशी ठेवून मग लाटायची. अजिबात कुठे असं चिपकत नाही आणि काय नाही, अलगद उचलता येतो आपल्याला वर. ते मी नंतर एक दाखवते लाट. पापड बघते व्यवस्थित असे सुकत आहेत. आता त्याला ना मी पलटी करते, म्हणजे दुसरी बाजू पण चांगली सुकली पाहिजे. पलटी करता करता पाय पण खूप भाजते. आणि इकडे आपली आंबोची, ती पण काल वेगळी दिसत होती, आज थोडी वेगळी दिसते. अजून 2 दिवसांनी बघाल तर वेगळी दिसेल. पापड कसे तयार झालेत आणि ते तळून वगैरे मी दाखवेन ते नंतरच्या व्हिडिओमध्ये, कारण त्याला पण 2 ऊन दाखवायला पाहिजे. तोपर्यंत तर हा व्हिडिओ आपण कंटिन्यू नाही करू शकत, कारण कालपासूनचा आपला व्हिडिओ चालू आहे. काल दिवसभरामध्ये वेगवेगळे पदार्थ बनवले. आज पोह्यांचे पापड बनवले. तर आजचा व्हिडिओ मी इथेच आता एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत